काय सांगता तुमचा निर्णय सांगा. गोवा सोडत नव्हता स्कूटर रे तू बोलवली नाही तुम्हाला म्हणजे आता कशाला आलास काय सांगितली मी नाही फिल्डिंग बॅटिंग तुम्ही बॅटिंग करता चला उठ वाडकर आहे की नीट ठेव. अरे मध्येच स्टॉप का होते. कर ना तशी बघ स्टॉप झाली की हा टच करायला लागतो डिस्प्ले बंद करून नाही द्यायचा व्हिडिओ चालूच राहते. हा हा चालेल. डिस्प्ले बंद नको करून देऊ. हा भावा कसं वाटतंय खेळून. बॅड आणि काहीसा रायडर धावत येताना दिसतोय तो आपल्याला. सध्याला चालूच सगळीच कॅप्चर झाली पाहिजे. आणि हा माझा वर्गमित्र पाहायला मिळतो संकेत पाठी नाव दाखव झाल्या आणि बॉयचा बस आणि पुढचा दोघं विवो बघा. टी शर्ट पाहिजे असल्या तर कॉन्टॅक्ट करा याच्याकडे. अरे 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 गोप्रो आहे का. आणि आमचा दादा शांत बॉलिंग कर. सही बॉलिंग घे. बॉलिंग अंपायर लक्ष ठेव घे. बॉलिंग रे बॉल लक्ष ठेव. बॉलिंग बरोबर आहे.
व्ह्यूज घ्यायला मला मजा येते, प्लेट नाही. बघा असं वाटतं उन्हाळ्याचा ग्राउंड चांगला आहे हा. इकडे खेळण्यापेक्षा इथे खेळावे सामना. लाकवेला जरा मग 6 खाली ठेवावं लागेल. कॅमेरा घेऊन अंपर आहे. कॅमेरा आहे तर लाईव्ह भेटेल लगेच. तुमची काय व्यथा आहे? एकानेच जा. कुठे नाही ना. धावाल नाही भावा. 2 ना. हा पिल्लूचा नाही. पिल्लू म्हणजे भावच, आता आपला भावासारखा. लक्ष ठेव अंपट. हा कॅमेरा चालू आहे. आवडा आहे. आणि बॅट काय हवेत उडवताना दिसतात ते. अक्षय ग्रिप थोडा पकड, जाम ग्रिपच्या पाठी पकड. शाबाश फिनिश. फुलटॉस नको मिनिया. गणपती व्हायचं का नाही. एवढा कुठं काय नाही लास्ट तीन बॉल तू क्या साला खेलते का ना करते. हो जाएगा, डोंट वरी हो जाएगा. 18 रुपये भाडे लक्ष ठेव रे. हरी
दाखवलेस ना मला 2 मिनिटं नाही हंपर आहे व्हिडिओ कधी पाठवशील लगेच पाठवून ठेवा 15 बिलू धर आतमध्ये ठेवा आता थोडा 11 मिनिटाची झाली मग याला एकच रिलीज असते हा किती काय एक आहे दगडीला लागला ना गावी आहे गावी बाजू लक्ष ठेवा तुम्ही हो तेच बघतोय आता काय होतं मलाच काय माहिती बघितलंच नाही नो नाही आउट नाही आम्ही करतो तुला कॉल आवाज येत नाही करतो बाबू शॉट आहे पळ मस्त सिंगल घ्यायचं आहे सिंगल छोटी घ्यायचं हळू विमान चाल आणू बरोबर आहे चल सही है बैटिंग काय करतात तू बाबू 2 ओव्हर पटकन भरला चल राहून दे 4 गेला चल 3 धाव विपुल सोड नाही राहून दे कशाला पण टेन्शन टाकताय 2 5 रन पाहिजे 2 पाहिजे 5 रन पाहिजे काय घाई करताय 2 करा ना एवढं काय विपुल हळू खेळ रे चल झाली जिकरी चल काय मग विपुल मॅच जिंकल्याबद्दल काय वाटतं तुम्हाला एकदम फ्रेश वाटतं नाग्या तुझा मनोगत व्यक्त कर ना काय वाटतं मॅच हरल्याबद्दल काय वाटतं आम्ही एन्जॉयसाठी आलो होतो एन्जॉयसाठी गणपती बाप्पा मोरया आमचा मनोगत एकच आहे की इंडिव्हिज्युअली खेळू नका टीम एकट्याने खेळा विन मिळते ठीक आहे शाबास. थँक्स गणपती बाप्पा मोरया